जीवनामध्ये आताच्या काळामध्ये प्रबोधन करणं, समाज प्रबोधन करणं ही काळाची गरज आहे। एके ठिकाणी संत तुलसीदास म्हणतात की माते तुला जर मुलाला जन्म द्यायचा असेल तर अशा मुलाला जन्म दे, तो मुलगा शूर असला पाहिजे, वीर असला पाहिजे, रणांगणातून शत्रूला भिवून न पळणार असला पाहिजे, देवाचे चिंतन करणार असला पाहिजे। आणि असा चांगला पुत्र माते तुला जर जन्माला घालता येत नसेल तर माते तू वांज राहिली तरी चालेल, पण जिवंतपणी बरं का, जीवनामध्ये आपले मायबाप हे सगळ्यात महत्त्वाचं दैवत असतं, सगळ्यात महत्त्वाचे मायबाप असतात। म्हणून मायबापांनी सुद्धा आपल्या मुलांनी आपल्याला म्हातारपणी चांगलं सांभाळावं असं जर वाटत असेल तर प्रत्येक मायबापांनी आपल्या मुलांवर उत्तम प्रकारे संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करा। संस्कार म्हणजे काय बघा, जीवनामध्ये आईचं आणि मुलीचं नातं म्हणजे अतिशय गोड आहे। थोडंसं वेगळं नातं सांगून जाते महिलांकडे, अतिशय गोड, अतिशय प्रेमाचं। असं एकही घर नाही का त्या घरामध्ये आईचं आणि मुलीचं भांडण होत नाही, पण त्या माई लेकीचं भांडण म्हणजे कसं असतं ऐका। माय लेकीचं भांडण दया दुधाची उकळी, लेक धरते अबोलाई मनाची मोकळी। आईचं आणि मुलीचं जर भांडण झालं तर मुलीला आई विषयी राग येतो, आईच्या मनात राग नसतो तर उलट प्रेम असतं, कारण आई जे शिकवते ते काय असतं। आई शिकविते तुला राग येतो लेकी, पराया माणसाशी बोलू नये एकाएकी। काय म्हणते आई, तुझी मुलीचे जात आहे का लग्न करून तुला परक्या घरी जायचंय, रस्त्यावर परक्या पुरुषाशी असं पटकन बोलू नये। अशा प्रकारचे संस्कार मायबाप आपल्या मुलांवर करत असतात। आणि मुलांवर संस्कार करता करता मुलं लहानाचे मोठे कधी होतात हे आई बापाला सुद्धा कळत नाही। एक दिवस ती मुलगी लग्न करून परघरी निघून जाते। मुलगी परघरी निघून गेल्यानंतर त्या घरामध्ये आईला आपल्या मुलीशिवाय करमत नाही। मग आपल्या मुलीची आठवण म्हणून ती आई काय करत असते, लेक जाते सासरलाई लाग करमेना, छारविल्या भिंतीवर काढल्या ग मैना। लेक जाते सासरला मागे मागे फिरू पाही, बोलती आई माझी लाडाची लेक जाई। लेक जाते सासरला माय लेकी पडे गळा, कस कोरड्या नदीला पाणी येत खळा खळा। एखाद्या आई बापाची मुलगी लग्न करून जायला निघाल्यानंतर त्या आईला रड असं सांगावं लागत नाही हो, खळखळ आईच्या डोळ्यातून पाणी येतं। जीवनामध्ये आपली आई फार महत्वाची असते। एकदा का आपली आई या जगातून या विश्वातून निघून गेली ना, तुम्ही शेजारच्या आईला दुसऱ्याच्या आईला कितीही जरी प्रेमाने हाका मारल्यात ना, आई आई करीते आई कोणीच होईना, माझ्या आईची घसर शेजे नारीला येईना। आई आई करीते आई सुखाचा सागर, तिच्या कर्तृत्वाचा वृक्ष बहरला तेरे दार। आई आई करीते आई साखरेचा खडा, तोंडात घालते गोड झाल्या दात दाढा। आई म्हणाला किती गोड वाटतं, तोंडामध्ये साखरेचा खडा टाकावा ना, इतकं मायबापाचं ना गोड असतं। पण तेच मायबाप एकदा का माणसाला सोडून गेले, माणसाला अन्न पाणी सुद्धा गोड लागत नाही। जीवनामध्ये आई बापासारखं श्रेष्ठ दैवत नाही। माईबाप फार महत्वाचे असतात, जितकी आई महत्वाची असते ना तितका आपला बापही महत्वाचा असतो। संतांनी कवींनी कवयित्रींनी सर्वांनी आईचेच गोडे गायलेत, बापाचे गोडे आजपर्यंत कोणी गायले नाही। पण जीवनामध्ये आपला बापही किती महत्वाचा असतो, आणि तो बाप आपल्या मुलांकरता काय काय करतो लक्षात ठेवा। ज्या बापाने तुम्हाला मला जन्म दिलाय तो बाप आपल्या करता काय करतो प्रत्येकाने जरा लक्षपूर्वक ऐका, का जीवनामध्ये बाप म्हणजे काय असतो। उरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी। झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, भटामंदी हसू जरी कना वाकला, घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापद, लैया बगड हाय गड्या उमगाया बापर।
मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेला मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेला लेकराच्या पायी उभा जन्म उधळेला आधाराचा बड जणू वाकल आभाळ त्याच्या इन पाचोळा जिनदान माळ जिनदान माळ घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर लैया वगड हाय गड्या उमगाया बापर लैया वगड हाय गड्या उमगाया बापर जीवनामध्ये ज्या माय बापाने आपल्या करता रात्रंदिवस एक केलेत कष्ट केलेत त्या माई बापाला जीवनात कधी विसरायचं नाही. शेवटी जाताना एक सांगेल का जीवनामध्ये आपले मायबाप आपल्या करता काय काय करतात. इथे बसलेल्या प्रत्येक आई बापाची व्यथा मी मांडणार आहे. आणि ज्याला ज्याच्या ज्याच्या हृदयाला या गीताचे बोल भेटतील ना तो मुलगा जीवनामध्ये कधीच आपल्या माई बापाला वेगळं करणार नाही. बघा आपला बाप आपल्या करता काय काय करत असतो. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनांचा धनी बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनांचा धनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या त्या व्यथा कुणीतरी जाणी बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनाचा धनी आई तव्यावरची भाकरी बाप तव्यावरचा पलिता भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही दुःख लपवून हासतो वरवरुनी बाप माझा वेदनांचा धनी आई म्हणजे घराची भिंत बाप आहे माया घराचा त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा पत्नीला जरीची साडी नवे कपडे मुलांना आणून बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बनियन घालून तुटकी चप्पल केसाला नाही फणी बाप माझा वेदनांचा धनी बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल आई समजा रुक्मिणी माता बापात विठ्ठल पहावा या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा जन्म मी घ्यावा जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी बाप माझा वेदनांचा धनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या त्या व्यथा कुणीतरी जाणे बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनांचा धनी वेदनांचा धनी वेदनांचा धनी. अशा प्रकारे ज्या माय बापाने आपल्या करता रात्रंदिवस एक केलेत कष्ट केलेत त्या माई बापाला कधी विसरू नका. आणि शेवटी जाताना सांगेल का ज्या माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी हर हर महादेवा गर्जना करत उभा महाराष्ट्र घडवला त्या राजांचं गुणगान आपण केलं पाहिजे. कारण मारुती रायांच्या बाजूलाच राजांचा पुतळा आहे. तुमच्या जे ध्यानात ते माझ्या मनात आहे. हे सांगायचं होतं ना.
ज्या छत्रपती शिवाजी राजांनी हर हर महादेव गर्जना करत उभा महाराष्ट्र घडवला त्या राजांचं गुणगान आपण केलं पाहिजे। एका माणसाला मला प्रश्न विचारला, ताई तुम्ही कीर्तनामध्ये राजे राजे म्हणता, तुमचे राजे नेमके होते तरी कोण? देव होते का? तर नीट ऐका, छत्रपती शिवाजी राजे नेमके होते तरी कोण? विजय सारखी तलवार चालून गेला, विजय सारखी तलवार चालून गेला, निदड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, मुठभर मौलांना बरोबर घेऊन हजारो सैताना नडून गेला आणि स्वर्गामध्ये गेल्यानंतर 33 कोटी देवांनी ज्याला वाकून मुजरा करावा ना, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। गिरिशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरिशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा। गिरिशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरिशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा। युगा युगाचा गडबंधार यवनाचा करी करी सरदार, यवनाचा करी सरदार, यवनाचा करी सरदार, युगा युगाचा गडबंधार यवनाचा करी करी सरदार, यवनाचा करी सरदार, यवनाचा करी सरदार। मराठा मर्दा होऊन कुलदा, मराठा मर्दा होऊन कुलदा, खटाल्या शत्रूच्या भुजा, खटाल्या शत्रूच्या भुजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा। तळपे हाती अंगी तलवार ओवळी राणा कृष्णेवर होऊन राणा कृष्णावर स्वार, होऊन राणा कृष्णावर स्वार, तळपे हाती अंगी तलवार ओवळी राणा कृष्णेवर होऊन राणा कृष्णावर स्वार, होऊन राणा कृष्णावर स्वार। हर हर करी दरी कपारी, हर हर करी दरी कपारी, उधाल्या राजाच्या फौजा, उधाल्या राजाच्या फौजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा। भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी, हृदय खानाचं करून वदन, हृदय खानाचं करून वदन, भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी वदन, निर्दय खानाचं करून वदन, निर्दय खानाचं करून वदन। कापून यवना करीत दैना, कापून यवना करीत दैना, मातीत मिळवल्या पैसा, मातीत मिळवल्या पैसा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा। पाळना पाळना बाळ शिवाजीचा, फुलवा पाळना पाळना बाळ शिवाजीचा, फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा हा इंद्र शबतो पुत्राची जाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शबतो पुत्राची जाऊचा, फुलवा पाळना
राजा गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगुर वाळा गालीची वाळा काजल घाला डोळा उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगुर वाळा राजा स्वरूपाला डोई टोपणा पाहून सुख गोपाळा निंबलोण उतरा ग लवकर दुष्ट लागल वाळा कौसलेचा राम जसा लाला यशोदेचा झुलवा पाळणा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा क्षत्रिय कुलावतंस सिंहासन ईश्वर राजाधिराज नीतिवंत कीर्तिवंत छत्रपती शिवाजी महाराज की जय महाराज की जय महाराज की जय महादेव हर देव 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 महादेव वा वा आज या ठिकाणी सालाबाद